जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल एसपी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला खूप डिमांड येत होती की काइनमास्टरमधून व्हिडिओ एडिटिंग करा। तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲपमधून बनवलेला आहे। मित्रांनो, काइनमास्टर विदाउट वॉटरमार्क जे ॲप आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे। टेलिग्राम चॅनलचं नाव एसपी क्रिएशन वाईट आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि मी लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तिथून तुम्ही काइनमास्टर ॲप जे आहे ते अगदी इझिली तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करू शकता। त्यासोबत मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास आजच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। त्यासोबत मित्रांनो, आज पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो आपण दररोज असेच नवनवीन व्हिडिओ एडिटिंग मराठीमधून आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। त्यासोबत मित्रांनो, सर्व मटेरियल जे आहे म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये जे इमेजेस व्हिडिओ वगैरे सर्व आपण यूज केले ते सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक दिलेली, त्यावरून तुम्ही सर्व डाउनलोड करू शकता। तिथून तुम्हाला डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे मटेरियल डाउनलोड कसे करायचे, तर तो व्हिडिओ बघून तुम्ही अगदी इझिली सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही क्रोमवरती जाऊन spcreationyt.com ही आपली वेबसाईट देखील सर्च करून तिथून देखील सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो। I love everything. Fire spreading all around my room. My world's so bright, it's hard to breathe, but that's alright. Hush. मित्रांनो, आपण आपल्या काइनमास्टर ॲपच्या मेन विंडोवरती आलेलो आहे। तर मधल्या वरती टच करून 9:16 हा रेशो आपण जो आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर हा रेशो सिलेक्ट केल्यानंतर इथे सेटिंगच्या ऑप्शनवरती जायचं आहे, एडिटिंगवरती जायचं आहे। इथून तुम्हाला फिल स्क्रीन करायचं आहे आणि वर तुम्हाला डिफॉल्ट फोटो ऑफ क्लिप दिसेल, तर ते पूर्णपणे जितकं लो करता येईल तितकं करून घ्यायचं। ओके, तर ते पूर्ण आपण लो केलेलं आहे। त्यानंतर जे आपण इमेजेस यूज करणार आहे तर ते इमेजेस तुम्ही ॲड करायचे आहेत। मुली देखील यामध्ये इमेजेस ॲड करू शकतात। तर जास्त रिक्वेस्ट आपल्याला मुलांचे व्हिडिओ बनवत नाही म्हणून होत्या, त्यामुळे आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो बॉयज स्पेशल बनवलेला आहे। ओके, तर या टाईपमध्ये जितके आपले इमेजेस आहेत ते सगळे आपण या ठिकाणी ॲड करून घेणार आहोत। तर हे सगळे इमेजेस ॲड करून झाल्यानंतर बघू शकता या टाईपमध्ये आपला व्हिडिओ दिसेल 3 सेकंदाचा। तर हा इतकाच व्हिडिओ जो आहे तो आपण इथून 720 किंवा 1000 पिक्सलमध्ये ज्या रेशोमध्ये आपण सेव्ह करणार आहे व्हिडिओ मेन, त्या पिक्सलमध्ये रिझोल्युशनमध्ये तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। तर हा व्हिडिओ जो आहे तो मी एक्सपोर्ट करून घेतो। तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर आपण सिम्पली बॅक यायचं। बॅक आल्यानंतर प्लसवरती टच करून 9:16 हा रेशो आपण सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट बघायला मिळेल, तर तो ओव्हरले इफेक्ट तुम्ही सुरुवातीला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे। तर हा ओव्हरले इफेक्ट आपण ॲड करून घेतलेला आहे। त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपण सिम्पली ऑडिओवरती टच करायचं आहे। या ठिकाणी फोल्डरमध्ये जाऊन ज्या फोल्डरमध्ये आपलं सॉन्ग असेल तर ते सॉन्ग तुम्ही या ठिकाणी इम्पोर्ट करून घ्यायचं। ओके, तर हे सॉन्ग जे आहे ते मी ॲड करून घेतलेलं आहे। तर हे सॉन्ग ॲड केल्यानंतर इथं बघू शकता मित्रांनो, तुम्हाला हे सॉन्ग जे आहे ते व्यवस्थित ऐकून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला बीट जास्त फास्ट दिसत आहे। ओके, इथून पुढं म्हणजे 11 सेकंदाच्या नंतर तर इथून याचा हा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपण पूर्ण झूम करून इथून हा एक्स्ट्रा पार्टचा व्हिडिओचा कट करून घ्यायचा। ओके, तर व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट केल्यानंतर बघू शकता तुम्ही या टाईपमध्ये आपल्याला हा दिसणार आहे व्हिडिओ। थोडासा आपण या साईडला घेऊ असा। त्यानंतर मित्रांनो, जो आत्ता व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केलेला आहे तो व्हिडिओ आपण या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे। ओके, तर हा व्हिडिओ आपण ॲड करून घेतलेला आहे। व्हिडिओ ॲड केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसेल की इथून पुढं जो भाग आहे हा तुम्हाला इमेजेसचा दिसेल। तर या ठिकाणी सिम्पली काय करायचं आहे, तुम्ही या ठिकाणी स्प्लिट ॲट प्ले हेडवरती टच करायचं आहे। त्यानंतर इथं सेटिंगवरती जायचं आहे, एडिटिंगवरती जायचं आहे, फिल स्क्रीन करायचं आहे आणि इथून जी डिफॉल्ट फोटो ड्युरेशन जी आहे ते आपण 1 सेकंद ठेवायचे। त्यानंतर मित्रांनो, मीडियावरती जायचं आहे। मीडियावरती गेल्याच्या नंतर आपण जे सगळे इमेजेस आपले होते ते सगळे इमेजेस एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत। तर या टाईपमध्ये बघू शकता आपण सगळे इमेजेस जे आहेत ते या टाईपमध्ये तुम्ही इमेजेसवरती टच करत राहा, तुमचा फोटो ॲटोमॅटिक जो आहे तो यामध्ये ॲड होत राहील। ओके, तर सगळे इमेजेस मी ॲड करून घेतले आहेत। तर सगळे इमेजेस ॲड केल्यानंतर आता मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे की थोडा झूम करून घ्यायचं असं जी टाईमलाईन आपली असते एडिटिंगची ती झूम करायची आहे। इमेजवरती टच करायचं आहे आणि इमेजवरती टच करून या टाईपमध्ये ज्या ठिकाणी आपली बीट चढलेली दिसत आहे, आता मी ते या ठिकाणी तुम्हाला बुकमार्क करून दाखवतो। तर बघू शकता या ठिकाणी एक बीट चढलेली आहे, या ठिकाणी एक बीट चढलेली आहे, त्यानंतर या ठिकाणी एक बीट चढलेली आहे आपली। ओके, तर या टाईपमध्ये आपण काय करायचं, जिथं बीट चढलेलं आहे तिथंवरच आपला हा इमेज जो आहे तो या टाईपमध्ये आपण करून घ्यायचा। ओके, तर या टाईपमध्ये मी करून घेतो। बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवत आहे। व्हिडिओ जराही
पॉज न करता. त्यामुळे तुम्हीही जराही स्किप न करता व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा. तर बघू शकता या टाईपमध्ये आपण हे इमेजेस जे आहेत ते ॲड केले आहेत. तर हे इमेजेस ॲड केल्यानंतर परत आपल्याला काय करायचं, तर परत आपल्याला फास्ट बीट दिसतील. तर परत या ठिकाणी आपण मीडियावरती जायचं, एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ जो होता तो इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर आपण या ठिकाणी इम्पोर्ट केलेला आहे आणि तो व्हिडिओ इथंपर्यंत आपल्याला ठेवावा लागणार आहे. त्यानंतर याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट करायचा आहे. परत आपले इमेजेस जे आहेत ते आपले इमेजेस या ठिकाणी येतील. ओके, तर इमेजेस आल्यानंतर परत इमेजेस देखील मग सांगितल्याप्रमाणे या टाईपमध्ये आपण जे आहे ते बीट जिथंवर आहे तिथंवर करून घ्यायचे. ओके, तर हा जो इमेज आहे इथंपर्यंत आपण घेऊ. त्यानंतर मित्रांनो परत या ठिकाणी तुम्हाला डार्क बीट दिसतील आणि इथून नॉर्मल आहेत तिथे तुम्ही इमेज ॲड करायचे आहेत आणि फास्ट आहेत तिथं तुम्ही सिम्पली जे आहे ते एक्सपोर्टमध्ये आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर ओके, तर मित्रांनो मी सगळे जे व्हिडिओज जे आहेत व्हिडिओ फोटो ते सगळे ॲड करून घेतो. ओके, तोपर्यंत मित्रांनो तुम्ही कालच्या व्हिडिओतल्या टॉप 5 कमेंट बघा. मित्रांनो कालच्या व्हिडिओमधील टॉप 5 कमेंटमधील पहिली कमेंट आपल्याला केलेली आहे तुषार एडिट यांनी. थँक्स भावा, मी तर वाटच बघत असतो आपल्या व्हिडिओची. मला खूप आवडते व्हिडिओ बनवायला, पण फोटो एडिटिंग शिकवली असती तर आपल्या फोटोचे व्हिडिओ बनवायला खूप चांगलं वाटलं असतं. नक्की आपण फोटो एडिटिंगवरती देखील व्हिडिओ बनवूया, कारण फोटो एडिटिंगला जास्त आपल्याला सपोर्ट भेटत नाही, त्यामुळे आपण फोटो एडिटिंग केलेलं नाही. नक्की करू आपण फोटो एडिटिंगवरती देखील. त्यानंतर मित्रांनो दुसरी कमेंट आपल्याला केलेली आहे ते ऋत्विक कांबळे यांनी केलेलं आहे. ते म्हणत आहेत, नमस्कार शुभम दादा, तुझे कसे आभार मानू काय कळत नाही. इतक्या दिवस लिरिकल व्हिडिओ करत होतो पण मला काय जमतच नव्हते. आज दुपारी तुझा व्हिडिओ बघितला आणि 5 मिनिटात शिकलो. आभारी आहे दादा, मी तुझ्यामुळेच परफेक्ट एडिटिंग शिकलो आहे. आणि दादा जरा काळजी घ्या. हो नक्की काळजी घेतो. आणि तुम्ही देखील मित्रांनो लिरिकल स्टेटस एडिटिंग शिकायचं असेल तर तुम्ही आपली लिरिकल स्टेटस एडिटिंगची सिरीज बघू शकता. चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये जाऊन लिरिकल स्टेटस एडिटिंग सिरीज जी आहे ती तुम्ही बघू शकता. त्यानंतर मित्रांनो पुढची कमेंट आपल्याला 3 नंबरची केलेली आहे मयूर पवार यांनी. ते म्हणत आहेत, भाऊ तू व्हिडिओ खूप छान बनवतो, मी न स्किप करता तुझे व्हिडिओ बघतो रोज. कडक आणि भाऊ जय शिवराय मित्रांनो. तर मयूर पवार तुमची कमेंट बरोबर आहे मित्रांनो. तुम्ही देखील व्हिडिओ जे आहे ते स्किप न करता बघत चला, जेणेकरून आपले व्हिडिओ जास्त लोकांपुढे जातील आणि आपलं चॅनल लवकर ग्रो होईल आणि चॅनलला चांगले व्ह्यूज वगैरे येतील. त्यानंतर मित्रांनो पुढची कमेंट जी केलेली आहे ती वैष्णवी विभूते यांनी केलेली आहे. त्या म्हणत आहेत की सुपर एडिटिंग ब्रो, आजचा व्हिडिओ खूप छान झाला आहे, बेस्ट, एकदम कडक. तुझे व्हिडिओ खूप छान असतात, तू प्रत्येक गोष्ट खूप छानपैकी समजावून सांगतोस. तुझे व्हिडिओ समजतात पण लगेच पुढच्या व्हिडिओची आतुरता आहे ब्रो. नक्की पुढचा व्हिडिओ आपला आजचा आहेच तुम्ही बघत आहात. आणि मित्रांनो त्यानंतर आपली लास्ट कमेंट जी आहे ती श्रवण क्रिएशन यांच्याकडून आहे. भावा तुला व्हिडिओ बनवताना खूप त्रास होतो, तू कामात कमीत कमी 5 ते 6 तास मोबाईलमध्ये असतो. खूप चांगलं वाटतं की तू सगळ्यांसाठी हे करतो, पण असा विचार न करता मी विचार करतो आहे की फक्त माझ्यासाठी करतो. म्हणून मी तुला एक हेल्प म्हणून तुझ्या व्हिडिओचे थंबनेल एडिट करू शकतो. आणि मी कोणतर तुझ्या 24 नंबर ग्रुपचा ॲडमिन आहे. नंबर तर असेल तुझ्याकडे? हो नंबर माझ्याकडे आहे. ग्रुप आपले लवकरच येतील, ग्रुपचे ॲडमिन तयार आहेत आणि ग्रुप लवकरच येतील. पण मित्रा थंबनेल जे आहे ते मी स्वतःच एडिट करेन, यासाठी की मी जर थंबनेल दुसऱ्याकडून एडिट करून घ्यायला लागलो तर मला त्याची सवय पडेल आणि मी थोडा आळशी होईल. त्यामुळे मी स्वतः सगळं करेन, थोडा वेळ लागेल पण नक्की मी सर्व करेन स्वतः. तर मित्रांनो या होत्या आपल्या आजच्या टॉप 5 कमेंट. तुम्ही देखील आजच्या व्हिडिओला चांगली कमेंट करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट जी आहे ती टॉप 5 कमेंटमध्ये येऊ शकते. तर मित्रांनो कमेंट नक्की करा. मित्रांनो सिम्पली त्यानंतर जे आहे ते लेअरवरती टच करून मीडियावरती जायचं आहे. एक मी तुम्हाला इफेक्ट दिलेला आहे, तर तो इफेक्ट तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे आणि इथून हा कात्रीच्या समोरील चौकोनावरती टच करून फिल स्क्रीन करायचं आहे. त्यानंतर पूर्णपणे खाली यायचा ब्लेंडिंगवरती टच करून इथून स्क्रीन हा इफेक्ट आपण द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट थोडा लहान आहे, इथून पुढं कमी पडेल तुम्हाला, त्यासाठी तुम्ही हा इफेक्ट खेचून मागं देखील घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो यावरती आपले इन्स्टा यूट्यूबचे सिम्बॉल आपण ॲड करून घेणार आहोत. मित्रांनो आपले इन्स्टा यूट्यूबचे सिम्बॉल जे आहेत ते देखील ॲड करून झालेले आहेत. असे लोगो तुम्हाला स्वतःचे बनवायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यानंतर मित्रांनो मीडियावरती जायचं, या ठिकाणी तुम्हाला मी एक इमोजी जो आहे तो इमोजी दिलेला आहे, तर तो इमोजी सिम्पली तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. तर हा इमोजी जो आहे तो आपण ॲड करून घ्यायचा. हा इमोजी बरोबर आपण थोडासा झूम करून या ठिकाणी सेंटरला अशा टाईपमध्ये आपण करून घ्यायचं आहे. ओके, तर हा आपण पूर्ण व्हिडिओवरती नाही घ्यायचा मित्रांनो, तर सुरुवातीची जी लेअर आहे म्हणजे सुरुवातीचा जो व्हिडिओ आहे तिथंपर्यंतच घ्यायचा आहे. तर बघू शकता या टाईपमध्ये इथंपर्यंत आपला सुरुवातीचा व्हिडिओ आहे. तर व्यवस्थित झूम करून बघा, कारण पुढं माग होता कामा नये. त्यानंतर याचा एक्स्ट्रा पार्ट आपण कट करायचा आहे. तर बघू शकता या टाईपमध्ये आपला हा इमोजी जो आहे तो दिसेल. व्हिडिओ प्ले झाल्यानंतर इमोजीच्या मागणं जे आहे ते लाईट येताना आपल्याला या टाईपमध्ये दिसून जाईल. ओके, त्यानंतर मित्रांनो याला तुम्ही ओव्हरले इफेक्ट देखील देऊ शकता या टाईपमध्ये.
फ्लिकर किंवा ब्लिंक प्लस कुठलाही देऊ शकता, पण मी सजेस्ट करेन कोणताही देऊ नका. त्यानंतर मित्रांनो आपला हा जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे एडिट झालेला आहे आणि हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सिम्पली ते शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि ते 1080p किंवा 720p हा व्हिडिओ एक्सपोर्ट करा. 1440मध्ये करू नका, कारण स्टेटसला तुम्हाला क्वालिटी खराब होते. आणि मित्रांनो 1080p जरी केला तर तुमची स्टेटसला लावल्यानंतर क्वालिटी खराब होऊ शकते. तर त्यासाठी तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन. क्वालिटी खराब होत असेल तर हा व्हिडिओ बघा, तर तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर मित्रांनो आपला हा व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्ट पूर्णपणे चालू आहे. तर हा एक्सपोर्ट झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल ऑटोमॅटिक. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नसेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.